Happy birthday to you. Happy birthday to you. इस पे लिखो रामदास। ये हो गए रामदास अंकल और ये उल्लास, ये मिक्स फ्रूट और ये ब्लूबेरी। ओके थैंक यू। त्यांना बोलवा। उल्हास बोलत आहे कपडे करायला पाहिजे ना नाही कपडे करायला पाहिजे। थांब उज्ज्वला नाही म्हणते तयार होऊन जा, जाऊ जाऊ तयार हो। ना आता तयार होऊन यायचा असंच. इकडे सीट आहे दोघांची। बोल बर्थडे बॉय बघा. वाढदिवसाची तयारी पण झाली। हा झाली। तुम्ही काय गेला होता? आम्ही गेला होता तिकडे काकांकडे त्या दुकानदार काका आहेत ना त्यांच्या घरी. बस चालू करू. अरे बापरे. तेव्हा तयारी झाली. स्वागत. चला ज्यांना तयारी करायला लवकर तयारी करू। तयारी करा. आता इथे बघा आमचे मामा आणि काका आलेत ना, त्यांचा आज वाढदिवस आहे आणि आम्हाला पण आताच समजलं। पाठवा. हा एक दुसऱ्यांचा केक हे झाला, चेंज झाला वाटतं। चला हॅपी बर्थडेचा गाणं येतं ना सर्वांना? ते बोलतीलच. आजी वाढदिवसाचं गाणं येतं? वाढदिवसाचं नाही. नाही गाण्याबरोबर रेडी? आपण गाण्याबरोबर तुम्ही म्हणा, ठीक आहे? हॅपी बर्थडेचं गाणं रेडी? काम आमच्या घरी पण झाला बाबा तुमचा बर्थडे। ते स्पीकर बंद करा ना आवाज येतो गुरु गुरु गुरु, म्हणजे जेव्हा फोडून आपण तेव्हा लावूया। हां है ना, शांत झाला। ताईच्या काकांचा आणि मामाचा बर्थडे आहे. ताई म्हणते आज मी ओवाळणार पटकन पहिली. चला आता सर्व लेडीज लोकांनी या एक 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 एक। आता बर्थडे बॉय ने बर्थडे बॉयचे आता वाईफ पण आहेत म्हणून त्यांच्या बाजूला दोघांना बसवलं मी। थँक्यू। हे वैदी करू द्या ते. जा काजल, तू पण काजल जाऊ करा सर्वांना। तुम्ही आते येऊ द्या. आजी जाऊ जाऊ तू जाऊ, तुम्ही जावा जावा, तुम्ही मोठे जाऊ। जावई आणि कोण भाचा. तुमचे कोण लागतात? हा घातला साधा होय. हा काय जावई होय. इकडे कोणाचा व्हिडिओ कॉल आहे? काय फोटो दिला आता रात्री स्टेटस ठेवणार आहे। नाही झाला पण ठेवला. ठेवला? आता बर्थडे झालेले ते ठेवी. तुला कोणता केक आवडला? दोन्ही खाणार? असं सांगणारच नाही आज आवडला म्हणून. हा ना? ती सांगेल काकाचा आवडला नाही बरोबर. काजलनी त्या दोघी जणी शेवटला. लाईन लावा। लाईन काजल आणि त्या दोघी शेवटला. हॅपी बर्थडे टू यू. वा वा आजी आता भाच्याला त्याला नको करू. हॅपी बर्थडे टू यू. हॅपी बर्थडे टू यू. अरे बापरे, टू यू. हा ते झाला, पार्टी झाली आपली। असं नाही बाबा. आता एक कार्यक्रम दिलो कशी झोपली तू? कुठे झोपली आहे? हो ना, अजून बर्थडे केला नाही आपण. ते काजल हॅपी बर्थडे कोणत्या लँग्वेज मध्ये लिहिलं ते? वाकडे झाले सर्व। कधी आणून बसवले नाही, आम्ही बाहेर होतो तेव्हा आम्ही बसवलं होतं लगेच। हा यांना पण नाही माहिती आम्ही बसवलं कधी। आजी भरवा या केक थोडा. तुम्ही तुमच्या वाईफला बरोबर तोंडात गेला म्हणजे बरोबर बरोबर आला। बघा नाकात टाकीला
असा भरवायचा असं. बरोबर. तुला बरोबर काय हातात पण नाही. म्युझिक आली म्युझिक. संपले का वरचे सर्व डिझाईन? पप्या बघ नाव राहिलाय. मोठी नाव मोठी राहिलाय. मोठे एक नाव राहिलाय. अरे वा लाजतात लगेच. राहिला काय तो हात होतो आणि आज हे कोण आहे? हे इथे कोण आहे? वन पीस. हे कोण आहे? भारी भारी वाटते तुम्हाला असे ड्रेस तुम्ही घालू शकता म्हणजे उभे राहा. कोण बोलणारच नाही तुमचं म्हणजे अजून पण 22-25 चांगले या सर्वांनी खावा. कांद्यावर आठ ठेवा. आमचे दोघांचे अरे, असा करा चला आते. असले ग बाई. घे पप्या आते बघा. अगं, ए, खाली आता असं. ही तर माझी आहे असले ग बाई, असले. काय झालं? काय लाजता काय चला, खुर्चीवर बघू. काय बस आता लाजता काय तुम्ही? ती लागते रे मी नाही लागत. हे चल प्रपोज करा एक ये. हा तुम्ही करा घ्या काय लाजता अरे, असं नका. वा व्हेरी गुड नेक्स्ट पोज दाखवतो. अजून आहेत ना एक जण. प्रपोज करताना घे त्यांचा थोडा थोडा हा बस अरे वा. अरे वा बापू चंद्राकडे बघतो मी. आवडते हिला बघ. मी पळालो. सर्व बुक कोणी दिले तुम्हाला पण अजून बरोबर बघा आलं बाजारात आता कधी काढणार आहेस तू? आता कोणीच नाही काढ आता. म्हातारे लोक पण करतात असं मग बघा किती मस्त येतं. गाड्यावरती कली पण आली गालावरी खाली. राहिले बघा ते राहिले बघा अरे ते राहिले. राहिले बघा पटकन घ्या. हात दे. असं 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 अरे काय खबर आहे? असा असा. म्हणजे कसं माहितीये का ते तुम्ही असे लाजलात असं ते ही नवीनच आहे तशी काय म्हणते. हा. काजल आम्हाला काढू दे काढू दे पण तुम्ही काढा पहिला. बरोबर आहे बरोबर आहे मस्त आला. तर काजल त्याच्यावर एक पोच दे वेगळा. नाही म्हणजे काय सांगू, तुला काय करायचं? तुमचं कोण का वारला म्हटलंय कोण? काय काय झाला म्हणता घ्या. जरा ऐनाक सरक तर बघा भेटली? पोच कशी मारू. पोत कशी मारू अशी काय बघ. पायर पाय पडू नका फक्त. नाही काय आलंय चांगले आहे. मस्त आली. मस्त छान आले. आधी जरा ते आधी तिडकी पण बघते माझं. ती गजल ट्रेनचा डबा. ट्रेनचा डबा चालला 4 डबे आहेत. आता कसा हा कॅमेऱ्याकडे बघा. कॅमेऱ्याकडे बघा. झाला ठेवा आशीर्वाद. हा हा टेकवू नका फक्त असा आशीर्वाद देताना. हा बाई इकडे बघा. आजी गावाकडे झाली. तुम्ही तुमच्या खांद्यावर आठवा. हा अरे वा जरा जवळ या. हा. पहिले पाठच्या काजल तो असा पोच उचलायचा. हात टाकू. हा, टाका.
हे बघ तू जरा केस गाल घे. बघू. डोक्याचे आलं पाहिजे हा. आलं चला नेक्स्ट मेंगा है मेरा घागरा. अरे बापरे. हा. मेंगा मेरा घागरा. बापरे मी एकदम खाली वागतो हा. तुम्ही थोडा वाकाने काजल उभी राहते हा. हात पकड काजलच्या ह्या ह्याच्यावर. हा. हात ह्याच्यावर तुझ्या गांड्यावर ठेवा. तो ठेव. थोडं फेस तिकडे हो. कॅमेराकडे बघा. हात ठेव हात. तू जरा तो ठेव. आज वाकायला होत नाही. हात बाय. मला खाली वाटलं त्या बसू देत आणि तुम्ही राहा आज कढी मध्ये सगळं फेर कर ना. हेर करा कळून काय घेतलात विमान उडतंय. सर्व करा मस्त. करते घागऱ्यापासून कर कर हे सनू. बापरे तुमची आम्ही हेल्प हा करा दाबू नको रे. असं नको बाई. हसते हे बघा. हा बस. झालं? इकडे बघा. मी कुठे वाजू हा. हा इथे वाजत हा. हा रेडी. माझ्या हात नका घालू. नाही. फोटो रेडी रेडी. तो आला. अरे राम राम राम. झाले पैसे वसूल झाले तुमचे 10,000 वाचून घ्या. 10,000 वसूल केले तुम्ही. आता रांगोली काढा गोल हात कसा ठेव? बाय हात कसा ठेव? हे असा हात दे. हा तसंच नाही हे नको हे जुनं हे नको हात नॉर्मल ठेवा हा काय वरतून मारतो बोला, बोला. काजल. हे आपण रेकॉर्ड कर माहिती पडलो ना आज सारखा धरून घे. अरे लागला तरी चांगला. हा हा करा करा अगं गाड्या खेळा. का जाणार आहे मोठा ताट कर. फुलराणी झाली फुलराणी ऊस आलं, ऊस. फुलराणी झाली चला बस आता तुमचा वास असतात फुलराणी झाली ती. अरे खोको आलो कढी भारी पडली आहे. चांगला आला ते असं तिकीट आता वॉलपेपर असतं ना तसं आलं पोर पण पडलं. एकदम छोटा बनवून टाक ना. या ऊस परत खायचा. वाड्यातला ऊस परत. लागवड करायची. द्या बोल द्या परत परत. हा पप्पूचा मार हा काढ बाई त्यांचा काढतो त्यांचा. हा. इकडे या जरा. थोडे चटका. हा. आता ताई बरोबर काढा सगळ्यांनी इथे बघा. बघ बघ. तू काजल अशी जराशी. हा हा. नाही नाही रेडी ताई इथे बघा आता. तिकडे बघा कॅमेराकडे बघा इथे इथे इथे. Ay,